मंडळी सुस्वागतम रंगदैवता आणि रसिक श्रोत्यांना विनम्र नमस्कार करून आज आपल्या देवगड तहसीलदारच्या कार्यालयाच्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवगड संपर्क कार्यालय या कार्यालयाचा आज उद्घाटन सोहळा पार पडतोय आणि त्या निमित्ताने श्रीदेव सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून त्या भगवंताचं नामस्मरण आणि मायबाप भजनी श्रोत्यांचं मनोरंजन करण्यासाठी आमले सामने डबलबारी भजनांचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवाळा मी स्वतः संदीप लोके गावमध्ये लिंगडाळ तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग आणि ज्यांचा आता सुरुवातीचं जे आणि भजन आणि प्रार्थना सादर केली ते आपल्या देवगड तालुक्यातील एक नामवंत भजनी बुवा माझे परममित्र सन्माननीय संदीपजी पुजारे बुवा गाव त्यांचं नाडन तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग आम्हा दोन बुवाळा कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी या येथील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या या संपर्क कार्यालयातून उपलब्ध झाली त्याबद्दल प्रथमता येथील सर्व पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे सभासदांचे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आभार मानतोय डबलबारी म्हटल्यावर नामवंत भजनी बुवा पखवाज वादक नाट्यकर्मी ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर उपस्थित असतात त्यामध्ये या आमच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग विभागाचे लोकप्रिय खासदार ज्यांचे आम्हाला नेहमीच आदर्श असतात सल्ले असतात कोरोनाच्या भर संकटामध्ये भजनी बुवांना
त्यांनी माणसं स्वरूपात मदत केलेली असते ते आमचे लोकप्रिय खासदार सन्माननीय विनायक जी राऊत साहेब त्याचप्रमाणे या येथील उपजिल्हा प्रमुख सन्माननीय काका राऊत साहेब त्याचप्रमाणे तालुका प्रमुख सन्माननीय आमचे परममित्र मिलिंदजी साटम साहेब आणि जयजी नर साहेब त्याचप्रमाणे महिला तालुका अध्यक्ष सन्माननीय हर्षा ठाकूर साहेब त्याचप्रमाणे सायली घाडीगावकर निनाद देशपांडे युवा सेना उपजिल्हा प्रमुख त्याचप्रमाणे आमचे परममित्र आणि युवा तालुका प्रमुख सन्माननीय माझे परममित्र गणेशजी गावकर त्याचप्रमाणे या नगर परिषदेमध्ये जे निवडून आलेले आहेत ते आमचे नगरसेवक बुवा तारी संतोषजी तारी विशालजी मांजरेकर तेजस मामगाडी रोहन हेडेकर नितीन बांदेकर सुधीरजी तांबे आणि नगराध्यक्षा सन्माननीय साक्षी प्रभू त्याचप्रमाणे माझे परममित्र या ठिकाणी संतोषजी दळवी काका गावकर तुषार शिंदे आणि योगेशजी करंजेकर सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझं ग्रामदैवत आई भावई देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन भुवनचं ग्रामदैवत श्रीदेव महादेश्वराच्या चरणाशी नतमस्तक होऊन जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांच्या ग्रामदैवतेला नमस्कार करून तुम्हा सर्वांच्या आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून संपूर्ण जगताचं आराध्य दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन जमलेल्या तमाम भजनी श्रोत्यांच्या साक्षीनं या आमल्या सामनेच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. हॅलो हॅलो. अतिशय सुंदर या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम लागली आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. विश्व निवांतकारी तुझ वीन शंभो
मज कोण तारी पुरवीन शंभो मज कोण तारी तुझवीन शंभो मज कोण तारी पुरवीन शंभो मज कोण तारी तुझवीन शंभो ओ मज कोण दारी तुझवीन शंभो मज कोण दारी कुंडली गवरला दत्तात्रय सद्गुरु श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ बालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव फुणकेश्वर श्रीदेव लिंगेश्वर देवी भराडी देवी भैराई देवी सातेरी निर्माले देवता माते तुझा विजय हरी हर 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 छत्रपति शिवाजी बजरंग विजय परम हॅलो या ठिकाणी देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या उपनगर अध्यक्षा सौ मिनाली सावंत उपस्थित आहेत त्यांना सुद्धा धन्यवाद देतो अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन दोन्ही भुवांच्या जेवणाची वगैरे चांगली व्यवस्था मनापासून येथील सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो अर्थात भजन म्हटल्यावर भक्ती मार्गातून जन माणसासमोर नतमस्तक होणं म्हणजे भजन बुवाणी मगाशी सांगितलं की ते ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवता आला असता पण हरिनामाच्या माध्यमातून चार गोष्टी जर चांगल्या आपण मायबाप भजनी श्रोत्यांच्या कानावर गेल्या तर ते कुठंतरी पुण्याचं काम मनापासून इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो कारण बाळासाहेबांचा वारसा आपण मनापासून इथे भगवं वादळ निर्माण करून आपण सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सभासद जपतात असंच हे भगवं वादळ आयुष्यात आपल्या पुढे भावी वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो मनापासून तसं मला काही बोलले नाहीत फक्त काय सांगितलं की लोकेबुवा अजिबात रागवत नाही एकदम चुकीचं आहे मी रागावतो 100% चुकीचं ज्या ठिकाणी असेल तिथे 100% रागावणार कारण मला पोरखेळ करता येत नाही कारण मी थोडंसं माझं स्टेटस बुवा सांभाळतो तुमच्या भजनाला आणि प्रामाणिकपणे सांगतोय मी सध्याच्या घडीला माझ्या देवगड तालुक्याचं नाव साता समुद्रापलीकडे जसं आम्ही नेतोय त्याच्या 7 पटीने माझे पुजारी बुवा नेत आहेत मनापासून मी त्यांच्या सुद्धा भावी वाटचाली शुभेच्छा व्यक्त करतो एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा पुजारी बुवांका तुम्ही सकाळी हय तहसीलदार ऑफिसच्या बाहेर जर उभे केलास तरी पण मनोरंजन तुमचा होऊ शकता डबल बारीकच बोलू हय असा काय नाही एक देवगड तालुक्यात मनोरंजन म्हटल्यावर पुजारी बुवा काय चुकीचं सांगितलंय माका सुद्धा चांगला बोलता येत ना पण तू खाजून कळी काढतोस रागावणार नाही अरे तू माका होयो तसं बोलशी आणि मी काय गप बसा आणि बुवा रागावलं हे पाहिजेच पण ज्या ठिकाणी सत्य आहे त्या ठिकाणी रागवायचं चुकीचं आहे त्या ठिकाणी रागवून मार खाऊची बाळी येत तुझा आपला बारा माहिताक गेलो तरी हसतच जायचा तसला आमका नाही जमत आता तोंडात काय भरलं होय चालू नुसता भजन चालू केला ना तो कोण थांबायचे नाही त्याच्यासाठी असे बुवा निवडलेले असत कसली
हा तो आता थोड्या वेळाने लावतलो त्याचो विषयच तो हा त्याचो एक साचा ठरलेलो मायबाप भजनिष्ठ होते जन तुम्ही त्यांचे चाहते असाल सगळा माझो काय विषय नाही मी या एक किलोमीटर मध्ये हल्ली 15 दिवसात तिसरा कार्यक्रम मी गावकर साहेबांना सांगत होतो मला थांबवा दुसरा कोणतरी पण नाही ते बोलते तुम्हीच पाहिजे कारण त्यांच्या मनात काहीतरी विचार होते चांगले आमच्याबद्दल ते सगळेच विचार इथे मी आता प्रगट करू शकत नाही काय काय गोष्टी तुझा आपला बरा पुजारी बुवा म्हटल्यावर एक त्यांचे विषय ठरलेले आहेत थोडंसं बोलतो हा राग मानू नका बाकी भीती बाका कोणती नाही तुमची एकट्याचीच हा चांगला केला तरी तुम्ही वाईट म्हणतालास वाईट केला तरी चांगला म्हणतालास मेले बुवा कर्मा तू हो या दावणीक बांधल्यासारखे केलास तुम्ही आमका म्हणजे आता होय 8 तास कामाक तुमका आम्ही ठेवलेले आहोत होय आता काम आम्ही सांगतो होता करायचा मजुरी घ्यायची आणि घराक जायचा तशी परिस्थिती झाली आहे तर ते जास्तीत जास्त आपल्या शरीरावरच बोलणार मला त्या विषयावर सुरुवातीला बोलायचं नाही बघूया शरीर सोडून बुवा तुम्ही कार्यक्रम करा शरीर सोडून जातेवेळी 500 रुपये बक्षीस मी स्वतः देणार तुम्हाला फक्त शरीर या विषयावर एकही शब्द बोलायचा नाही अरे 2-3 गाडी घेतलंस ते आतापर्यंत शरीराच्या जीवावरच असू दे नोटेशन घेतोय अति सुद्धा बोलणं योग्य नाही जरा पेटी वाढवा Hari Hari Jai Jai Mama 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 Mani Mama Mama Mani Sat
आमचे परममित्र किंजवडे विभागीय अध्यक्ष शिवसेना शरदजी लोके या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. काका गावकर यांच्याकडून हे 200 रुपयांचं बक्षीस आलंय. धन्यवाद धन्यवाद.